नमस्कार, मी गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। तर मंडळी, मोहनथाळ अतिशय मस्त टेस्टी अशी गोड रेसिपी, पण घरात करायची म्हटलं तर खूप किचकट काम आहे हे, कारण त्याला खूप प्रोसेस असते। ही गुजरातची स्पेशल रेसिपी आहे आणि मस्त ती तुपातली रेसिपी असल्यामुळे खूप छान मस्त खमंग टेस्ट असते आणि आपल्याला ती बाजारातूनच आणावी लागते। पण आज मी तुम्हाला झटपट मोहनथाळ ही रेसिपी करून दाखवणार आहे। मंडळी, तुम्हाला माझ्या रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा। आणि आता आपण बघूया झटपट मोहनथाळ कसा करायचा। मोहनथाळसाठी मी इथं अर्धा किलो चणा डाळ छान मंद गॅसवर भाजून जाडसर दळून आणलेली आहे आणि या वाटीने मी ते मोजून घेतलेलं आहे। साधारण 3 वाट्या मी पीठ घेतलेलं आहे। असं जाडसर दळून आणायचं आहे, म्हणजे मोहनथाळ खूप छान होतो। 1 वाटी इथं तूप घेतलेलं आहे। साजूक तूपच आपल्याला वापरायचं आहे, त्याने खूप छान टेस्ट येते। वेलची पूड टाकलेली आहे, साधारण 2 चमचे। हे सर्व आपण आता छान मिक्स करून घेणार आहोत। सर्व पिठाला तूप छान लागलं पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता, खूप छान सर्व पिठाला तूप असं मस्त लागलेलं आहे। अशा पद्धतीने ते झालं पाहिजे। इथे 1 वाटी तूप गरम करत ठेवलेलं आहे। याच्यामध्ये आता आपण हे बेसन टाकून घेणार आहोत आणि परतून ते पुन्हा भाजून घेणार आहोत। बेसन आपण छान परतून भाजून घेणार आहोत आणि आता आपण साखरेचा पाक तयार करून घेऊया। साखरेचा पाक करण्यासाठी मी इथे 2 वाट्या साखर घेणार आहे। तुम्हाला जर जास्त हवं असेल तर जास्त वापरा, कमी हवं असेल तर कमी वापरा, पण ही साखर अगदी बरोबर गोडवा देते। याच्यामध्ये साखर बुडेल इतपत मी पाणी घालून घेते आणि पाव वाटी मी इथं दूध घालणार आहे, त्यामुळे पाक एकदम स्वच्छ होतो। बेसन पण आपलं छान भाजून होत आलंय, मस्त असं खरपूस बेसन भाजून झालं पाहिजे, त्यामुळे खूप छान मोहनथाळला टेस्ट येते। तुम्ही बघू शकता, साखरेचा पाकही आपला झालेला आहे। पाक आपल्याला साधारण पाण्याला उकळी आली की 2 मिनटं आपण ठेवणार आहोत आणि पाक आपला झालेला आहे। एकतारी पाक करून घ्यायचा नाही आहे। आता मी या बेसनमध्ये पाव वाटी दूध घालून घेते, त्याच्यामुळे खूप छान बेसन फुलायला मदत होते। तुम्ही बघू शकता, छान फुलतंय बेसन। यामध्ये आता आपण साखरेचा पाक घालून घेणार आहोत। आणि पुन्हा छान आपण हे सर्व मिक्स करून घेऊया। साखरेचा पाक आपल्याला एकतारी करायचा नाही, फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला उकळून घ्यायचा आहे आणि आपल्याला तो पाक याच्यामध्ये वापरायचा आहे। आता आपण हे मिश्रण घट्ट होईपर्यंत छान परतून घेणार आहोत। याच्यामध्ये आता मी पुन्हा 2 चमचे साजूक तूप घालणार आहे। जितकं आपण साजूक तूप याच्यामध्ये घालू तितकं ते छान मुरतं।
आणि स्वादही वाढतो. पण एवढं साजूक तूप आपल्याला आता पुरेसं आहे. मोहनथाळ आता होत आलेला आहे. मंडळी, मोहनथाळ ही गुजरातची स्पेशल स्वीट रेसिपी आहे. अतिशय छान आणि मस्त टेस्ट आहे. तुम्ही खाल्ला असेलच. खूप सुंदर लागतो आणि आपल्याला तो बाजारातूनच आणावा लागतो. म्हणून मी झटपट मोहनथाळची रेसिपी तुमच्यासाठी खास शेअर करणार आहे आज. आपला हा गोळा छान आता होत आलेला आहे. आता तूप लावलेल्या भांड्यामध्ये मी हे मिश्रण काढून घेते आणि छान थापून घेते. मोहनथाळचं मिश्रण आता थंड झालेलं आहे. आता आपण हे बाहेर काढून घेऊया. तुम्ही बघू शकता, मस्त छान दिसतंय. आता आपण हे कट करून घेणार आहोत. याला मी चांदीचा वर्ख लावून घेते. त्यामुळे स्वाद वाढतो मिठाईचा. तुम्हाला जशा हव्या त्या आकारात तुम्ही कट करू शकता. खूप सुंदर अशी मिठाई तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, अगदी बाजारात जसा मिळतो तसाच हा मोहनथाळ दिसतोय आणि चवीलाही अगदी तसाच आहे. मंडळी, तुम्हाला माझी ही झटपट मोहनथाळची रेसिपी कशी वाटली? घरी नक्की करून बघा. खूप सुंदर टेस्ट, अगदी बाजारात मिळतो तशीच टेस्ट येते या मोहनथाळला. नक्की करून बघा आणि मला कमेंटमधून कळवायला विसरू नका. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीताच स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.